थोडं कन्फ्युजन होतंय. इकडे इकडे थांबू का इकडे थांबू? कारण काय होतं, इकडे थांबलं तर म्हणतात की राईट विंग दिसतोय, इकडून पैसे घेत आहेत वाटतं. हां, इकडे थांबलं तर म्हणतात हा लेफ्टवाला आहे, लेफ्टवाला आहे, इकडून पैसे येतात वाटतं. मुळात काही पैसे मिळतच नाहीयेत. इकडे सेंटरला थांबलं तर तुमचं काही स्टँडच नाहीये. मग स्टँड नाही तर मग करता कशाला असले इंटरव्ह्यू? सिरियस आहे हा टॉपिक. करता कशाला? इतकं ट्रोलिंग झालं की मला कळेना विषय खोल आहे का विषय ट्रोल आहे. या अभ्यास करायला लागतो या कार्यक्रमासाठी. टेन्शन इतकं असतं त्याच्यामुळे माझं डोकं हा राजकीय पक्ष आहे असं समजून सगळे केस निघून चाललेत. एक मिनिट, तुम्ही हसू नका. मी अजिबात कॉमेडी करत नाहीये. मी सिरियसली बोलतोय, हे प्रचंड सिरियसली बोलतोय आणि मी गांभीर्यानं हा कार्यक्रम करतोय. कारण मला असं पण सांगितलं की अरे ते इंटरव्ह्यू घेणं म्हणजे काय कॉमेडी करणं एवढं सोपं नसतं. तर अभ्यास करून या. म्हणून मग मी सारंग आणि ओंकारला म्हटलं ते छोट्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना कॉमेडी वगैरे करायच्या त्या तुम्ही घ्या. मी अवघड काम करतो म्हटलं. हां. आणि असं म्हणून सुद्धा आमचे पक्षप्रमुख सारंगजी मला पक्षातनं काढणार नाहीत याची खात्री आहे. म्हणून मला भाडीपा आवडतो. भाडीपा, काही कन्फ्युजन नकोय. भाडीपा डिजिटल. नाही तर परत वगैरे ट्रोलिंग व्हायचं. थँक्यू सर. तर या ट्रोलिंगवरनं आणि या कार्यक्रमाला जो काही रिस्पॉन्स मिळतो युट्यूब लाईव्ह जे लोक बघतात त्याच्यावरनं एक गोष्ट मला नक्की कळली की लोकांना मत द्यायला आवडतं. मग ॲटलिस्ट घरी मोबाईलवर बसून तरी ते लोक मत देतात. आता तेच लोक पोलिंग बूथवर जातील आणि मतदान करतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्ञानापासून माहितीपासून लोक वंचित राहू नये. आपल्यासारखे लोक जे युट्यूबवर टाइमपास करत असतात त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती मिळावी म्हणून विषय खोल हा आम्ही घाट घातलेला आहे. तर आज घड्याळाकडे बघायला लागणार आहे. कारण वेळ कमी आहे, दुसरं काही कारण नाही आहे. आता स्वागत करूयात विलंब न करता आजच्या आपल्या खास पाहुण्या, बारामतीच्या लाडक्या ताई, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं. थँक्यू सो मच. जरा नर्वसनेस इकडे टाकतो. कॉन्फिडेंट डस्टबिन आहे का पण? डस्टबिन मध्ये टाकून दिलं. हा, कारण कचरा टाकू करायचा नका. अजिबात नाही, कचरा करतच नाही. तर हे प्रश्न तुम्हाला मी आधी तुमचे आभार मानतो की अगदी बिझी शेड्यूल मध्ये तुम्ही आलात. आणि ऑल्सो एबीपी माझा जे आमचे टेलिव्हिजन पार्टनर्स आहेत त्यांचेही मी आभार मानतो. त्यांच्या आहे पार्टनर. येस, टेलिव्हिजनवर सुद्धा दिसणारे, कारण यूट्यूबवर आपण लाईव्ह आहोतच, इथे लोक इतक्या संख्येने जमले आहेत. पण टेलिव्हिजन हे असं माध्यम आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. तर हे जे प्रश्न आम्ही विचारतोय ते आमच्या मनातले नाही आहेत, तर आम्ही लोकांकडनं हे प्रश्न गोळा केलेत. तुमचे मनातलेही विचारू शकतो. मनातलेही विचारतो डेफिनेटली. पण हे प्रश्न जे आहेत ते तुमच्या मतदारसंघात आमची रिसर्च टीम फिरली आणि त्यांना हे पडलेले प्रश्न आहेत. बरेचसे प्रश्न तुम्ही खूप वेळा ऐकलेले आहेत, त्याची उत्तरं तुम्ही दिली आहेत. सॉरी, माईक इज इट नॉट वर्किंग? थोडंसं वर. ओ गॉड, परत हेअरबँड सारखं घालायला लागेल. ते मी पण तसंच केलेलं आहे इट्स टेरेबल. लोकांना. हां, ओके. येस. हां. आवाज येतोय? ओके. आवाज साऊंड पोचतोय? इज ओके. थोडंसं या बाजूला तुम्ही या. हां. येस. आता आवाज येतोय? येस. तर जास्त वेळ न घेता आता प्रश्नांना सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न, मी जसं म्हणलं अनेक प्रश्न तुम्ही खूप वेळा ऐकलेले आहेत. आता आयदर त्याची समाधानकारक उत्तरं अजून मिळालेली नाहीयेत किंवा हे प्रश्न या लोकांना पडलेले आहेत, त्यांनी बाकीचे कार्यक्रम बघितलेले नाहीयेत. तर हा प्रश्न आहे घराणेशाही विषयी. तर राष्ट्रवादीमध्ये घराणेशाही बघायला मिळते. घराणेशाही फक्त प्रमुख नेत्यांमध्ये नाही तर स्थानिक नेत्यांमध्ये सुद्धा ही घराणेशाही बघायला मिळतं. त्यामुळे पक्षामध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेले लोक टिकत नाहीत किंवा नवीन आलेले कार्यकर्ते टिकत नाहीत. तर नवोदितांना संधी नाही का, असा प्रश्न आहे. प्रश्न अतिशय चांगला आहे आणि मला आनंद वाटतोय की तुम्ही हा विचारला. इट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन. खरं तर घराणेशाही ह्या प्रश्नाचं मी बऱ्याच वेळा विचारही केलेला आहे आणि माझं एकच मत आहे की आम्ही लोकांच्यातून निवडून येतो. घराणेशाहीचा मुद्दा हा फर्स्ट फूट इन द डोअर, म्हणजे पहिल्यांदा जे आपल्याला संधी मिळते ही फार पटकन मिळते. पण त्याचे 3-4 ड्रॉबॅक्स आहेत. एक तर कॉन्स्टंट कंपॅरिझन.
त्याच्यानंतर लोकांना असं वाटतं की त्यांचं जे अचीवमेंट आहे ते तुम्ही केलीच पाहिजे 2 नंबर. आणि घराणेशाहीची असंख्य उदाहरणं तुम्ही 2014 साली जे हाय परफॉर्मिंग होते पार्लमेंटमध्ये त्यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही. याची 2 किंवा 3 तुम्हाला अगदी पटकन म्हणजे मनाला लागणारी अशी म्हणजे सचिन पायलट. हो. सचिन पायलट, प्रिया दत्त, मिलिंद देवरा, जितेन प्रसाद अशी असंख्य उदाहरणं तुम्हाला देऊ शकते जे जेन्युअनली हाय परफॉर्मिंग होते पार्लमेंट्समध्ये, पण अपेक्षित असं यश त्यांना मागच्या इलेक्शनमध्ये मिळालं नाही. माझा दुसरा मुद्दा असा आहे की माझ्या पक्षाबद्दल मी बोलू शकते. आता आज ह्या राज्यात नाही, या देशात एकही असा पक्ष राहिलेला नाही ज्याच्यात घराणेशाही नाही. काही एकेकाळी होते, पण आज मी दाव्याने सांगू शकते तुम्ही कुठल्याही पक्षाची लिस्ट काढा त्याच्यात घराणेशाही दिसते. पण दॅट डझंट मीन मी ते जस्टिफाय करते. हां. ॲट द सेम टाईम आता एखादा डॉक्टर असेल, त्याचे वडील चांगले डॉक्टर असतील तर तुम्ही विश्वासाच्या नात्याने जाता, अरे वडील फार मोठे डॉक्टर होते आपण जाऊया त्याच्याकडे. एखादा मोठा वकील असेल तर मी म्हणेल अरे त्याचे वडील फार मोठे वकील होते, तो मुलगा चांगलाच असेल. मग डॉक्टर, वकील, फिल्म स्टार, मीडिया हाऊसेस या सगळ्यात घराणेशाही चालते. मग आमच्यावरच का सगळ्यांचा रोष? नाही असं नाही. फक्त पॉलिटिक्समध्ये नाही, अभिनेत्यांवर तसं होतंच. त्यांच्याही नाही, बाबतीत आमच्यावर जरा विशेष प्रेम असतं. प्रेम. हां. प्रेम आहे म्हणूनच. प्रेम आहे म्हणून नाही, प्रश्न पण पडतात. माझा मुद्दा तुम्हाला मान्य आहे, पण माझ्या आमच्या पक्षातली 2 अतिशय उत्तम उदाहरणं मी तुम्हाला सांगायला मला आवडेल. कैलासवासी आर आर पाटील. आर आर पाटलांची आई वडील कोणी राजकारणात नव्हतं. एक हाय परफॉर्मिंग जिल्हा परिषदचा मेंबर पवारसाहेबांनी बघितला आणि त्याला राज्याचा उपमुख्यमंत्रीपद केलं. त्यांना कुठल्याही घराणेशाहीचा आधार नव्हता. एक. आणि तुमच्या युवा पिढीला आवडणारं असं एक उदाहरण म्हणजे सक्षना सलगर नावाची मुलगी. ही मला युवती काँग्रेसचं जेव्हा काम मी राज्यात करत होते तेव्हा तिचं भाषण मी असं स्टेजवर ऐकलं आणि म्हटलं कोण आहे ही मुलगी एवढं छान बोलते आहे. आणि त्याच्यात सक्षनाची आणि माझी ओळख झाली. सक्षना उस्मानाबादची आहे, ती इंजिनियर आहे, तिचे वडील शेतकरी आहेत. आज ती महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवतीची अध्यक्ष आहे, राज्याची अध्यक्ष आहे. आणि हाय टॅलेंट पूल. आणि जेव्हा आम्ही यूथ आणि युवती काँग्रेसमध्ये काम करतो, माझी युवती काँग्रेसची स्थापना मी एवढ्यासाठीच केली की नवीन आयडियाज, नवीन टॅलेंट हा पक्षात आला पाहिजे. आणि मग तुमच्यासारख्या पिढीला असे डिसिल्युशन्ड असतात, तुम्हाला वाटतं राजकारण हे काय चांगलं नाही, ते सगळ्यात चिखल आहे, त्याच्यात आपल्याला नाही पडायचं. त्याच्यामुळे हा बदल घडवण्यासाठी एक 21व्या शतकातली हाय परफॉर्मन्स टीम असावी ज्याच्यात नवीन आयडियाज आहेत, टेक्नॉलॉजीचा वापर आहे, एक न्यू इंडियाज न्यू ड्रीम. म्हणून खरं तर राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना झाली. तुमच्याच समोरच्या लाईनमध्ये एक मुलगी बसली आहे, ती राष्ट्रवादी युवती काँग्रेसमध्ये काम करते. तिचे पण आईवडील राजकारणात नाही आहेत. ती अशाच एका कार्यक्रमात मला भेटली. त्यामुळे मनाली. तर मनालीसारख्या असंख्य अशा मुली आमच्या टीममध्ये जोडल्या गेल्या या राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या राज्याच्या दौऱ्यांमधून. हा, म्हणजे एकीकडे असं सुद्धा चालू आहे, हे हो, लोकांपर्यंत अर्थातच. पोहोचणं गरजेचं आहे. अर्थातच. कारण आता काय माहिती दिसताना काय दिसतं, आता 22 पैकी 12 कॅन्डिडेट्स आत्ताच्या इलेक्शन्समध्ये पॉलिटिकल फॅमिलीजमधनं आलेले आहेत, ते सीट्स दिले. तर असं काही डिस्करेज व्हायला होत नाही ना की आम्ही करतोय युवती नाही नाही, अर्थातच नाही, अर्थातच नाही. आणि ह्या सगळ्या हाय परफॉर्मन्स आर आर पाटलांचं उदाहरण बघा ना, राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे आमच्या पक्षाकडे होतं ते राज्यातलं सगळ्यात मोठं पद त्यांना. सो पर्सेंटेज वाढलं पाहिजे असं तरी वाटतं. क्लिअरली आय टोटली अग्री विथ यू. माझं म्हणणं आहे की पॉलिटिक्स कुठल्याही तुम्ही काम करा, प्रोफेशनमध्ये असेल, त्याच्यात परफॉर्मन्स शुड बी काउंटेड. थँक्यू. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. हाही प्रश्न अनेकदा विचारला असेल, पण बऱ्याच लोकांना याच्याबद्दल माहिती नाही आहे. ते म्हणजे राईट टू डिस्कनेक्ट या बिल बद्दल. राईट टू डिस्कनेक्ट हे बिल मांडलं, त्याच्याबद्दलही तुम्ही सांगा, म्हणजे नक्की काय. बऱ्याच लोकांना तेही माहिती नाहीये. पण राष्ट्रवादी हा प्रयत्न आहे का शहरी युवकांबरोबर कनेक्ट मिळण्यासाठी राईट टू डिस्कनेक्ट असं? नो नो, मी कुठलीही गोष्ट एखाद्याशी कनेक्ट करण्यासाठी करत नाही. मला जे मनाला आवडतं किंवा लोकांच्यात फिरताना जे प्रश्न मला दिसतात त्याची विधेयकं मी करते. मी 22 विधेयकं 5 वर्षात मांडली पार्लमेंटमध्ये. ती सगळ्याचा तुम्ही अभ्यास करा. काही हेल्थ रिलेटेड आहेत,
सोशल कॉज रिलेटेड आहे आणि राईट टू डिस्कनेक्ट. राईट टू डिस्कनेक्ट बिल मी एवढ्यासाठीच आणलं. तुमच्यापैकी कोणी वाचलं आहे राईट टू डिस्कनेक्ट? हे माझ्या फेसबुकवर आहे, तर प्लीज आज कुणालाही वेळ मिळेल तेव्हा राईट टू डिस्कनेक्ट सुप्रिया सुळे प्रायव्हेट मेंबर्स बिल केलं तर तुम्हाला लगेच कळेल. राईट टू डिस्कनेक्ट बिल हे मी का आणलं? कारण अनेक वेळा मी असं बघते की मी मेंटल हेल्थ बिल आणलं आणि सरकारने पण आणलं आणि मी प्रायव्हेट मेंबर्स बिलमध्ये ते इंट्रोड्यूस केलं होतं. कारण का मी सातत्याने तुमच्यासारख्या जनरेशनमध्ये एक शब्द ऐकते, आय एम सो डिप्रेस्ड. येस. म्हणजे डिप्रेशन इज अ सिरियस इशू. माझ्या आईच्या पिढीत किंवा माझ्या पिढीमध्ये डिप्रेशन हा विषय कधीच मी इतका कॅज्युअली कॅफे कॉफी डेमध्ये ऐकलेला नाही. तिथे बसले की म्हणतात ओ आय एम फिलिंग सो लो, आय एम सो डिप्रेस्ड. व्हॉट आर यू डिप्रेस्ड अबाउट? याचा मला नेहमी प्रश्न पडतो. आणि हे करताना मी विचार केला की हे कशामुळे होतं आहे. आणि हार्वर्ड बिझनेस स्कूलचा एक रिपोर्ट आहे. मी हार्वर्ड बिझनेस स्कूल बरं अनेक वर्ष टोबॅको कंट्रोलमध्ये काम करते. मी देशात पण करते, राज्यात पण करते. आणि जे टोबॅको कंट्रोल्सचे ग्रुप्स आहेत ते ब्लूमबर्ग फाउंडेशन बरोबर काम करतात अमेरिकेत. त्याच्यापैकी मी एक आहे. आणि त्याच्याबरोबर ब्लूमबर्ग फाउंडेशनने हार्वर्ड मेडिकल स्कूलला त्याच्यात इंटिग्रेट करून एक जनरली एक ॲन्युअल कॉन्फरन्स असते न्यूयॉर्कमध्ये. तिथे किंवा बॉस्टनला मला जायची संधी मिळते. आणि त्याच्यातून या चर्चेतून की ब्रेन ड्रेन आणि टेक्नॉलॉजी डिटॉक्स, तुम्ही विचार करून बघा. आपण सगळे किती वेळ टेक्नॉलॉजी, आणि मी तुमच्यासारखीच आहे, आय एम सक्ड इन बाय टेक्नॉलॉजी. म्हणजे मी उठले की टेलिव्हिजन बघते कारण का बातम्या असतात, त्याच्यामध्ये मी वर्तमानपत्र वाचते. पण मी अजून डिजिटल वर्तमानपत्र नाही वाचू शकत, मला काळी शाई माझ्या हाताला लागते अजून. पण तुमची पिढी आहे जी फारशी वर्तमानपत्र वाचत नाही, तुम्ही ऑनलाईन वाचता. त्याच्यानंतर तुम्ही काम लॅपटॉपवर करता. संध्याकाळी तुम्ही नेटफ्लिक्स जर बघत असाल किंवा ॲमेझॉन प्राईम बघत असाल ते तुम्ही तुमच्या आयपॅडवर बघता. भाडीपापड. बाडी भाडी. ते पण ऑनलाईन चाललंय. तेही ऑनलाईन. त्याच्यामुळे या सगळ्या दिवसभराच्या टेक्नॉलॉजीमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. परवा होळी झाली, त्या दिवशी फुल मून होतं हे तुम्हाला तुमच्या मोबाईलनी सांगितलं असेल, तुमच्या आयपॅडनी सांगितलं असेल. तुमच्यापैकी मी तुम्हालाच पुष्कराज विचारते, तुम्ही फुल मून बघितला त्या दिवशी? हो, मला आवडतो पौर्णिमेचा चंद्र बघायला. हां, थँक्यू व्हेरी मच. कारण का ह्यांच्यापैकी जर किती विचारलं असेल, किती लोकांनी टेलिव्हिजन किंवा सोशल मीडियामधून सोडून दुसऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्याला किती वेळ तुम्ही देता दिवसातून? हे महत्वाचं. आपलं सगळं आयुष्य व्हॉट्सॲप जर आपण नाही पाहिलं, म्हणजे आता समोर मी ह्यांच्या किती बसले असेल CCD मध्ये, तरी बेल वाजली की मी पुष्कराजकडे न बघता खाली बघणार. म्हणजे ही इज ॲक्च्युली ते त्यांचा मला वेळ देत आहे ह्याची मला किंमत नाही, इनसेन्सिटिव्हिटी नाही आहे. आपण समाज म्हणून तसे झालो. ऑटोमॅटिकली त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी डिटॉक्स आणि तुमचा मेंदू थकून जातो. म्हणजे तुम्ही जर आठवडाभर कम्पेअरिंग ॲज अ प्रोफेशन तुम्ही काय करता मला नाही माहिती. थँक्यू. मी ॲक्टर आहे. ॲक्टर आहे. ते सांगायला लागतं म्हणजे अजून तेवढा चांगला ॲक्टर नाही नाही, मी टेलिव्हिजन सिरियल्स वगैरे खूप कमी बघते किंवा टीव्ही नाही, it's okay. सिनेमा पण कमी बघते. आता मी नेटफ्लिक्स बघते जास्त. त्याच्यामुळे चूक माझी आहे, तुमची नाही, नाही. no problem. तुमच्या Netflix टॅलेंट मध्ये- बद्दल माझ्या नाही, मनात नाही, बिलकुल डाऊट नाही. काही प्रॉब्लेम I never underestimate anybody's talent. थँक्यू. Everybody is talented. नाही त्यामुळे पण राईट टू डिस्कनेक्ट हे मिळतच नाही, कारण सोशल मीडियावर वगैरे पण कामाबद्दलच बघितलं जातं की कोण ऍक्टर, कोणाची काय काम? पॉप्युलॅरिटी वाढतीये, वाढतीये. कोणाचं काय चाललंय वगैरे हेच बघितलं जातं. सो राईट टू डिस्कनेक्ट. सो राईट टू डिस्कनेक्ट इज जर आठवडाभर तुम्ही दिवसभर जर काम केलं तर एक आठवड्यातला दिवस हा स्वतःसाठी काढला पाहिजे. इधर तुमच्या म्हणजे डिपेंड्स ऑन व्हॉट एज ग्रुप यू आर इन. जर तुमची फॅमिली असेल तर आई वडील, इफ यू हॅव अ गर्लफ्रेंड, फ्रेंड, सिबलिंग्स, स्पाऊस, इन लॉज, फ्रेंड्स, ऑर जस्ट हँग अँड डे ड्रीम. तुम्ही एक 10 मिनटं डे ड्रीम करून बघा. इट्स नॉट दॅट बॅड. किंवा याचं- पीपल वॉच करा. याचं बिल म्हणजे नक्की काय, म्हणजे म्हणजे ह्याचा बिलमध्ये असं आहे, त्याच्यात व्हर्टिकल्स आहेत. म्हणजे समजा तुम्ही हिंजवडीला काम करत असाल तर तुम्हाला मंडे टू फ्रायडे हा तुम्ही 24/7 काम करत असता. येस. शनिवारी तरी तुमचा बॅकलॉग असतो. रविवार एक दिवस तुमच्या बॉसनी जर तुम्हाला फोन केला की पुष्कर मला उद्या हे करून पाहिजे, तुम्ही विचारलं सर हे इमर्जन्सी आहे का, तो म्हणला हो इमर्जन्सी आहे, ऑफकोर्स तुम्ही करायचं. Okay. पण समजा त्यांनी सांगितलं नाही मला हे बुधवारी पाहिजे, मग तुम्ही गोड शब्दात सांगायचं सर आज रविवार आहे,
मी थोडासा माझी बाकीचं क्रिएटिव्हिटी करतोय, तर मी सोमवारी येऊन तुम्हाला बुधवारी सकाळी 11 पर्यंत इट इज युअर राईट टू डिस्कनेक्ट फ्रॉम युअर जॉब अँड युअर रिस्पॉन्सिबिलिटीज. That way right to हां, disconnect. आणि डेटा, हार्वर्ड डेटा सेज, हा माझा काल्पनिक डेटा नाही, की जेव्हा तुम्ही आठवड्यातून एक दिवस काही तास डिस्कनेक्ट करता, तुमचा ब्रेन ड्रेन झालेला असतो, त्याच्यातून तुम्ही चांगले होता, त्याच्यातून तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी वाढते, प्रोडक्टिव्हिटी पण वाढते. प्रोडक्टिव्हिटी वाढते, युअर परफॉर्मन्स बिकम्स बेटर. येस, ह्याच्याशी दिस इज राईट टू डिस्कनेक्ट. डिस्कनेक्ट. येस, त्याच्याशी रिलेटेड एक प्रश्न ऑडियन्समधनं आलेला आहे. सागर सिसोदे. सागर प्लीज इथे पुढे येऊन तू प्रश्न विचार. नमस्कार ताई. मी ॲक्च्युली हिंजवडी आय टी पार्कमध्ये काम करतो. घ्या. तर मला ओके. तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की 10 वर्षांपेक्षा जास्त हिंजवडी आय टी पार्क एक्झिस्ट करतं. तर अजूनसुद्धा ट्रॅफिकचा इश्यू आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा इश्यू म्हणावा तितका सुटलेला वाटत नाही. तर मग माझा प्रश्न असा आहे की आत्तापर्यंत का नाही सुटला आणि सुटेल तर कधी? एकतर हिंजवडीचा थोडंसं टेक्निकल सांगते Yes, त्यांना. yes. बालेवाडीपासून वाकड चौकात जो रस्ता आहे, तो लेफ्टचा रस्ता आता उघडलेला आहे, त्याच्यामुळे तो सर्व्हिस रोड उघडला आहे. मी संपूर्ण हिंजवडी म्हणजे तिथल्या ग्रामस्थांचाही विरोध तेव्हा होता, पण मी सगळा वन वे केला आहे, त्याच्यामुळे बराचसा ट्रॅफिक तिथला खूप प्रेशर आधीपेक्षा कमी झालं आहे. चांदे नांदेचा रस्ता कनेक्ट झाला आहे, त्याच्यामुळे 1-2 वर्षापूर्वी तरी तुम्हाला 1-1.25 तास लागायचा, आता 50%हून वेळ कमी झाला आहे. यू अग्री विथ मी? यू अग्री विथ मी दॅट वन वे हॅज हेल्प्ड. तिथे इलेक्ट्रिकचे पोल वगैरे शिवाजी चौकात होते बघा, KPITचा जो रस्ता जातो ते सगळे काढलेले आहेत. हाय पॉईंटमध्ये तिथे नो पार्किंग झोन आपण केला आहे आणि त्या वन वेमुळे खूपसा आतला ट्रॅफिक स्मूथ झालेला आहे. हा सर्व्हिस रोड सुरू झाला आहे लेफ्टचा, बालेवाडी टू वाकड चौक, त्याच्यामुळे तिथला फ्लो होऊन आत जातो. एक तर जो आतला जो नॅरो रोड आहे तिथे थोडासा म्हणजे ते 1-2 हॉटेल्स आहेत बघा, त्याच्यासमोर थोडासा नॅरो आहे, कारण का तो लिटिगेशनमध्ये. नाहीतर इथून बालेवाडीतून तिथून आणि आतला सगळा आणि चांदे नांदेतून जर तुम्ही आला तर इट इज ॲब्सल्युटली फ्लोईंग ट्रॅफिक ना. आणि मी स्वतः त्याच्यात जाऊन बघते, कारण का मी जोपर्यंत म्हणजे ग्रामपंचायतीचं ऑफिस आहे तिथे कधीतरी एक साडीवाली बाई बघितली तर ती ट्रॅफिकवाली नसते, तुमची खासदार उभी असते तिथे, कारण का आय लाईक टू सी इट फॉर माय ओन सेल्फ. कारण आणि मला ट्रॅफिक एवढ्यासाठीच नको आहे, कारण का पेट्रोल, डिझेल, पोल्युशन, कॉस्ट, या सगळ्याचे रेपरकशन्स आणि तुमचा ब्रेन ड्रेन आणि एक्झॉशन, त्याच्यामुळे ट्रॅफिक हॅज टू बी कंट्रोल्ड. सागर थँक्यू. पण यू अग्री ना, हे मी जे सांगितलं ते झालंय. महत्वाचा हा प्रश्न आहे, पण पब्लिक ट्रान्सपोर्टची अजूनही इथे थोडीशी सोय झालेली नाही असं वाटतं का? पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी आम्ही ग्रीन बसेस केल्या आहेत, त्याला माहिती असेल. तिथल्या ग्रीन बसेस केलेल्या आहेत, जवळपास 50-45 बसेस आहेत ज्या कंपनीजच्या थ्रू किंवा एक ट्रॅफिक करतात. आम्ही सायकल स्टँड्स पण केलेले आहेत, पण आपल्याकडे खरं उन्हाळा एवढा आहे, त्याच्यामुळे युरोपमध्ये कसे पटकन लोक सायकल घेतात, तसं घेत तसं आपल्याकडे होत नाही. आताच तुम्ही बघता 41 डिग्रीज टेम्परेचर आहे, सो ह्या काळामध्ये ते सस्टेनेबल होत नाही. पण खूप उत्सुक आहेत जे सायकलीवर पण येतात. आणि कारण आम्हाला प्रश्न का पडतो, वर्क अँड लाईफ बॅलन्स याच्याबद्दल तुम्ही आत्ताच बोललात आणि ते महत्वाचं आहे, पण घरी पोचलोच नाही त्या ट्रॅफिकमुळे, तर कसं नाही, असं इतकं होत नाही. हिंजवडीला सुधारणा झाली आता आता. तेवढी झालेली आहे. मी नशिबाने मी इंजिनियर आहे, पण मी जॉब करत नाही म्हणून पण तुम्ही आता ऍक्टर आहात. हो, तिथे मला त्यामुळे हिंजवडीत जायला लागत नाही. तिथे किती ऍक्टर्स जात असले तरी सुद्धा. नाही. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आपण सगळीकडे तुम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट बद्दल बोलतात, पण तुमच्याच पक्षाचे बरेच फ्लेक्स दिसतात शहरामध्ये, तर आपण पक्ष म्हणून यावर सक्त निर्णय का घेत नाही, असा लोकांचा प्रश्न मी आहे. आय टोटली अग्री विथ यू. माझं म्हणणं आहे कुठल्याच पक्षाने फ्लेक्स लावू नये. बरोबर. आणि जर कुठलं तरी म्हणजे माझे तुम्हाला दिसणार नाहीत कुठे, माझ्या लोकसभा मतदारसंघात तुम्ही कुठेही गेला माझे फ्लेक्स तुम्हाला दिसत नाहीत, कारण का माझं म्हणणं आहे रूल्स आर मेड टू बी फॉलोड, प्लीज फॉलो देम. जसं कोलगेटला भाडं देऊन जाहिरात करायला लागते, तसं पक्षांनी पण भाडं द्यावं आणि स्वतःचे फ्लेक्स लावावे, या मताची मी आहे. कारण तुम्ही आणखीन एक मुद्दा मांडला मला प्रश्न विचारताना, की हा एकतर बॅलन्स आणि चेंज. 21व्या शतकात जर आपण असलो आणि आपण मॉडर्न बदलणार असलो गोष्टी, तर जर त्या स्वतःपासून सुरू नाही केल्या तर हाऊ कॅन यू बी द चेंज अनलेस यू स्टार्ट विथ युअर सेल्फ. ऍब्सोल्युटली. पण जो चेंज सुरू झालेला आहे हो, फ्लेक्स क्लिअरली बद्दल, आधीपेक्षा तर खूप सुधारणा आहे. मग पक्ष म्हणून तुम्ही काही कारवाई त्यांच्यावर करता? हो, म्हणजे जे लोक कारवाई flex- आता कोर्टानेच फॉर्च्युनेटली केली आहे, त्याच्यामुळे आता सगळेच पक्ष अडचणीत आले. त्यांचा फ्लेक्स लागला की त्यांच्यावर केस होणार, ओके, आणि मी त्या निर्णयाचं मनापासून स्वागत करते. थँक्यू. आता एक मी म्हटलं तसं की आमची रिसर्च टीम फिरली आणि काही व्हिडिओ
सुद्धा आम्ही रेकॉर्ड केलेत प्रश्नांचे. तर आपण हा व्हिडिओ बघूयात. बराच अभ्यास केलाय तुम्ही. गुंडवाडी तालुका बारामती या गावचा रहिवासी असून आम्हाला भारत स्वतंत्र झाल्यापासून पाण्याचं दुष्काळच आहे कुठलं गाव आहे? की अनेक वर्ष झालं पाणी गाव पाणी पाणी कुठलं आहे? म्हणून आमच्या 3-4 पिढ्या गेल्या. सांगतो एक. जसं राजकारण्यांच्या पिढ्या आहेत ते सत्ता उपभोगतात तसं आमच्या पाण्याच्या आशेने वाट पाहून पाहून 3-4 पिढ्या गेल्या. पण आम्हाला ठाम स्वरूपात कायमस्वरूपी बारमाही पाणी काय मिळालेलं बारमाही पाणी. नाही. काहीतरी थातुरमातर कारणं देऊन कुठेतरी काहीतरी योजना लावून पाण्याचा देण्याचा प्रयत्न केला परंतु तो काय तितका यशस्वी झालेला नाही. पण त्यांचं म्हणणं आहे की बारमाही बारामतीच्या पाणीचं म्हणतायत. आजूबाजूला जी गावं आहेत तर त्याच्यामध्ये हे गाव मला कुठलं कळलं नाही. Anyway. नाही, नाही, बारामतीच्या तालुका बारामती, गाव कुठलं? सांग ना. हा. बारमाही पाण्याचा उल्लेख केला त्यांनी. वाधाण. हा. वाधाण. वादणगाव. वादणगाव चेक करा. वादणगाव हा. नाही. एनिवे तो बारमाही पाई म्हणला, याचा अर्थ 8 महिने पाणी तिथे चालत असणार. बारामतीतल्या असा एक स्पॉट आहे जिथे गेले 3 वर्ष पाऊसच पडलेला नाही आणि तो लो वॉटर झोनच आहे, तिथे पाऊसच पडत नाही. त्याच्यामुळे ते बारमाही म्हणले. हे बारमाही पाणी म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की वर्तणं जी असतात ती 12 महिने आहेत. ह्या गावांमध्ये 8 महिने पाणी हे कॅनॉलनी आम्ही पोचवतो. 4 महिने जेव्हा दुष्काळ असतो तेव्हा इथे होत नाही. तिथे पाण्याच्या स्कीम झाल्या आहेत. वॉटर कप आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जलसंधारणाची कामं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. संपूर्ण राज्यामध्ये सगळ्यात जास्त जलसंधारणाची कामं आणि वॉटर कपची कामं ही माझ्या लोकसभा मतदारसंघात झालेली आहेत आणि हे ऑन रेकॉर्ड आहे. दिस डेटा कॅन बी चेक्ड अँड चॅलेंज बाय एनीबडी अँड प्लीज फील फ्री टू डू इट. बऱ्याच त्याच्यामुळे- लोकांकडनं असे प्रश्न आले म्हणजे त्याच्या आजूबाजूची गाव त्यांचं म्हणणं आहे की बारामतीमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. तुम्ही रिप्रेझेंट करताय 40 इयर्स पवार फॅमिली. बारमाहीचा तो म्हणतोय म्हणून तो शब्द त्यांनी वापरला बारमाही पाणी. म्हणजे 12ही महिने आम्हाला तेवढ्याच फ्लोनी पाहिजे. 8 महिने आम्ही देतोच आणि ज्या ज्या ठिकाणी पाण्याच्या स्कीम झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी अनेक वेळा पाण्याचे स्कीम झाले आहेत पण सोर्स नाही. म्हणजे बारामतीत एकही असं गाव नाही जिथे पाण्याची स्कीम नाही. एकही गाव नाही जिथे शाळा नाही. एकही गाव असं नाही जिथे अंगणवाडी असेल किंवा हे कनेक्टिव्हिटी नाही. त्याच्यामुळे हे बारमाहीचा विषय जो साधारण दुष्काळ पडला की तिथलं ग्राउंड वॉटर कमी होतं आणि ते ग्राउंड वॉटर रिलेटेड हा प्रश्न. म्हणजे असे 23 हे गुंडवाडी उंडवडी उंडवडीचं असेल गुंडवडी, जे गाव ते असेल तर- तर उंडवडीमध्ये मी परवाच जाऊन आले. पण मग ते आता लोक खुश होत. नाही नाही कसं आहे, खुश व्हायचा प्रश्न नाही आहे. 8 महिने पाणी असतंच तिथे. 4 महिने दुष्काळाच्या वेळीस तिथला पाण्याचं प्रेशर आणि फ्लो कमी होतो. आणि जॉग्राफिकल कुणालाही तुम्ही विचारू शकता हे किंवा मी सांगते म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, पण या सगळ्या भागामध्ये लो प्रेशर आहे. तिथे 3 वर्ष एक टिपूस पाण्याचं पडलं नाही. त्याच्यामुळे मी माझ्या सगळ्या मतदारसंघाचं वॉटर मॅपिंग केलेलं आहे आणि एक मोठा चॅलेंज माझ्याचकडे नाही सगळीकडे राज्यात आणि देशात आज होतोय तो म्हणजे ग्राउंड वॉटर खाली चाललंय. जितकं ग्राउंड वॉटर खाली जाईल तितका दुष्काळाची परिस्थिती, तितका जास्त उन्हाळा आणि हे चॅलेंजेस आपल्याला जी ग्लोबल वॉर्मिंगबद्दल आपण चर्चा करत नाही, हा ग्लोबल वॉर्मिंगचे साईड इफेक्ट्स आहेत सगळीकडे. ओके, पण त्याच्यात काहीतरी सुधारणा होऊ शकते का? कारण एवढ्या गावांची क्लिअरली आता त्या गावांमध्ये ज्याचा उल्लेख तुम्ही करताय, आता मोरगावचं उदाहरण घ्या. मोरगाव सगळ्यांना माहिती आहे. 22 कोटी रुपयाची पाण्याची स्कीम मोरगावला झाली आहे. मूर्ती त्याच्याहून 5 मिनिटावर गाडीने गाव आहे तिथे पण 22 कोटी रुपयाची स्कीम. माझ्या लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात 350 कोटी रुपयाचा निधी राष्ट्रीय पेयजलमध्ये आलेला आहे संपूर्ण. आणि माझ्या लोकसभा मतदारसंघाचं तुम्ही पर कॅपिटा इन्कम जर बाकी कुठल्याही देशातल्या मतदारसंघाची केलं तर माझं हाय आहे. आता हे पर कॅपिटा इन्कम इज डिरेक्टली कनेक्टेड टू लाईफस्टाईल. यावरूनच मला एक प्रश्न आहे की जो खासदार निधी दिला जातो तर आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यात तुम्ही खर्च केलेला खासदार निधी हा नॅशनल ॲव्हरेज पेक्षाही कमी आहे. तर त्याचं काय कारण असतं? हा डेटा चुकीचा आहे. ओके. तुम्ही हे कलेक्टर ऑफिस कडून चेक करू शकता. तो कलेक्टर ऑफिसचा डेटा कोणी वाचत नाही. आम्ही जेव्हा पैसे निधी खर्च करतो आम्हाला 25 कोटी रुपये मिळतात. माझे 25च्या 25 कोटी खर्च झालेत. आम्ही जेव्हा पत्र देतो ते पत्र इम्प्लिमेंटिंग बॉडी हे कलेक्टर ऑफिस असतं. आणि समजा आता तुमच्या गावाला मी पैसे दिले जलसंधारणाची स्कीमसाठी, तर तिथे पंप हाऊस करायचं असेल आणि समजा तुमच्या जिल्हा किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये समजा जर तो खर्च झाला नाही किंवा जागा नसेल, त्याला डिले होतो, मग ते पडून राहतं.
पण जर तुम्ही कलेक्टर ऑफिसला विचारला डेटा कुठून जनरेट लोक हा करतात मला माहिती गव्हर्नमेंट साईटवरनं मिळालेला डेटा हो आहे पण तर ते गव्हर्नमेंट अपडेटेड साईटला डेटा अपडेट करत नाहीत कारण का ह्याचं उत्तर मी इतक्या लोकांना दिलेलं आहे आणि मी कलेक्टरलाही पत्र लिहिलं आणि कलेक्टरचं पत्र माझ्याकडे ऑफिशियल आहे की 100% कुठला खासदार आहे या देशातला जो खरं निधी करण्यामध्ये आमचा नाही आणि विरोधकच कोणी नाही कारण का या बिचाऱ्या प्रत्येक 543 खासदारांकडे 5 कोटी रुपयेच येतात आणि आमच्याकडे इतकी डिमांड असते आमच्या लोकसभा मतदारसंघात 9-10 तालुके असतात 21 लाख लोकसंख्या असते मी जबाबदारीने तुम्हाला सांगते मी एकटीच नाही या देशातला कुठलाही खासदार हा त्याचा निधी उरतो असं असं होतच होतच नाही इट इज अ टेक्निकल स्नॅग कलेक्टर ऑफिसकडे गेलं तर याचं क्लॅरिफिकेशन मिळेल येस ओके कुठे आता मिळवायचं डेटा हे आता आम्हाला कळलेलं आहे नाही नाही असं नाही पण ऍक्च्युली गव्हर्नमेंटनी त्यांची साईट अपडेट केली पाहिजे इट्स नॉट युअर फॉल्ट तुमचे इट्स नॉट युअर ड्युटी जाऊन 10 ऑफिसेस फिरणं गव्हर्नमेंटनी हा डेटा शेअर करायला पाहिजे ना लेट्स होप की ते होईल लवकरच विल गेट इट विल Yes. पुश देम तर आता हे काही सिरियस प्रश्न विचारले पण एखादा कॅज्युअल प्रश्न विचारल्याशिवाय ना ते फाऊल मानतात त्यामुळे हा एक एक कॅज्युअल प्रश्न विचारतो पुढचा तर आम्हाला जी ही माहिती मिळाली तर ही माहिती पण माहीत नाही अपडेटेड आहे की नाही पण आम्हाला असं कळलंय की तुमचा आवडता प्राणी हा आहे एक एक सॉरी वाघ वाघ म्हणायचं एक मिनिट आम्ही वाघ नाही वाघ टायगर सॉरी सॉरी ते वाघ okay. ह्याचे फोटो हे इथे काही नेत्यांना प्राधान्य मिळतं पक्षामध्ये मी याच्याबद्दल नंतर बोलणार आहे अभिनेत्यांना तो अभिनेता आहे अमेय वाघ पण वाघ ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली की तुम्हाला हा प्राणी आवडतो काय का आवडतो हा प्राणी वाघ इट्स फिअर्स आणि इट्स अनप्रेडिक्टेबल आणि त्याला शोधायला खूप वेळ लागतो ते असं नाही की ताडोबात गेलं आणि समोर दिसला हा त्याला चेस करायला लावा आवडतं आणि आय लाईक द चेस युनिक आहे बेसिकली युनिक आहे हा प्राणी हा प्राणी युनिक नाही आहे नाही युनिक आहे म्हणजे सापडतो असं लगेच सापडत नाही ना जरा वेळ लागतो एनिवे जरा एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे तर माईक परत? बदलावा परत टेक्निकल प्रॉब्लेम बदलावा लागणार टेक्निकल आपण अपडेट झालं पाहिजे गव्हर्नमेंट सारखंच सॉरी थँक हे काढू मग ते पण राहू दे ओके सॉरी फॉर द इनकन्व्हिनियन्स येस तर पण तुम्हाला असं वेळ मिळतो का असं अभयारण्यात वगैरे जायला किंवा माझं असं मत आहे ज्याला म्हणजे माझ्या आय हॅव अ फेली बिझी शेड्यूल आणि माझं सगळं आयुष्य फेसबुकवर असतं त्याच्यामुळे माझ्या मतदारांना 24/7 त्यांचा खासदार आत्ता कुठे आहे हे माहिती असतं म्हणजे मी इथून उठून गेले की इथला फोटो अपलोड म्हणजे होतो आणि वाघासारखं काय- नाहीये नाही ना हा की पण आता मला खासदार व्हायचंय त्याला जंगलात राहायचंय त्याच्यामुळे ही कॅन अफोर्ड दिस लक्झरी आय डोंट हॅव दॅट लक्झरी म्हणून आवडणं अगदी सॉरी दिस ऑल्सो नॉट वर्किंग वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी सगळं चांगलं आहे सगळ्या गोष्टी ट्राय करायला हे देशाच्या डिजिटल काढलं इंडिया तरी सारखं आहे चालतच नाही ओ आणि ही आम्ही सॉरी इट जस्ट केम नॅचरली नॅचरली आय लाईक मी इट पार्लमेंट मध्ये सारखं म्हणते माझा वायफाय चालत नाही पार्लमेंट मध्ये म्हणले देश डिजिटल इंडिया करायला लागला आधी पार्लमेंट डिजिटल करा हा पण आम्ही मुद्दाम केलं नाही काही दाखवायला म्हणजे असं आमच्यावर अरे आरोप माझा होते, कशाला आरोप होईल तुम्ही देशद्रोही हे थोडी तुम्ही- आहात हा, क्या बात आहे क्या बात आहे तुम्ही हेडसेट काढला तरी चालेल. ते काढू? हा हेडसेट Thank you. मध्ये मला इतके नियम कायदे मी एका माणसाला फार दिवसांनी इतकी घाबरली आहे ते इन्स्ट्रक्शन देतात तसं मी फॉलो करते नाही नाही मी सतत इन्स्ट्रक्शनच फॉलो करत असतो ते मी अजिबात आज देत नाही रोलचा करता. change. आज आता कारण कसं आहे आपण रोल चेंज केलं तुम्ही पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारता सगळ्यात जास्त प्रश्न तुम्ही विचारले किती इरिटेटिंग ना नाही मला हे आवडतं प्रश्न विचारायला तुम्हाला आवडतात उत्तर ना? द्यायची जबाबदारी जास्त अवघड असते तुमची आता ऍक्च्युली अवघड नाही नाही मला पण आवडतं ग्रेट म्हणजे आपल्याला आवडतं ते काम करतोय लाईफ हा, बॅलन्स correct. वर्क बॅलन्स्ड ओके तर वर्क लाईफ बॅलन्स वर्क लाईफ बॅलन्स येस सगळं बॅलन्स्ड तर सध्या सगळीकडे अगेन शेतीविषयक हा असं प्रश्न जर आहे तुम्ही बॅलन्स करायला लागला आपल्या दोघांना एक हेलो येईल आपण एवढे बॅलन्स ऍक्च्युली खूप म्हणजे जायला लागेल मग मला तिकडे दोघांनी हेलो येईल हिमालयात जाऊन राहायला वगैरे हो, लागेल हिमालयात असं कशाला? काही. इथे इथे राहून राहून तो work- हॅलो hello आपण येऊ एन्जॉय करू शकतो ग्रेट पण हा शेतकरी शेती रिलेटेड प्रश्न आहे की सगळीकडे आता हमी भाव कर्जमाफी या गोष्टींबद्दल आपले नेते बोलतात पण प्रश्न त्यांचा असा आहे की इतकी वर्ष राष्ट्रवादी सत्तेत असताना सस्टेनेबल ॲग्रिकल्चरल पॉलिसी का अंमलात आणली गेली नाही आमच्या काळामध्ये सस्टेनेबल ॲग्रिकल्चर पॉलिसी आम्ही आणलीच होती हं. आमच्या काळातला आणि NDAतल्या काळातला जर तुम्ही डेटा बघितला तर प्रत्येक हमी भाव
आम्ही 5 पट दिलेला होता आणि त्या मानाने यांनी काहीच नाही दिलेला. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. दुधाचा भाव हा लिटर मागे शेतकऱ्याला आमच्या काळामध्ये 28 रुपये होता. आत्ता 18 रुपये, म्हणजे 10 रुपयांनी कमी. आमच्या काळात कांद्याला 14 ते 18 रुपयाच्या एक गॅपमध्ये निधी मिळायचा. आत्ता त्याला 2.5 ते 3 रुपये. कोणाला शेतकरी कांद्याचा भाव असेल तर त्यांना माहिती असेल. आजकाल कांदा हा मार्केटला आणण्या इतकं पण शेतकऱ्याला परवडत नाही. आणि मिनिमम सपोर्ट प्राईसची जी सिस्टम आहे ती राज्यातून रेकमेंडेशन्स केंद्राला जातात. केंद्र ते रेकमेंडेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीला करतं आणि ते आणि ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री मिळून मिनिमम सपोर्ट प्राईस ठरवतं. ह्या गेल्या 5 वर्षामध्ये एकही आपण केलेली मिनिमम सपोर्ट प्राईसची जी माहिती महाराष्ट्र सरकारने पण पाठवली आहे ती पण या केंद्र सरकारने घेतलेली नाही. ह्याच्यासाठी आम्ही राज्यात आंदोलन केलं. पार्लमेंटमध्ये अनेक वेळा आमचे वाद या सरकारबरोबर झाले. आणि आज जे अग्रेरियन क्रायसिस दिसते, आमच्या काळात 4.1% ॲग्रिकल्चर ग्रोथ होती, आता बिलो 2% आहे. हा सगळा डेटा हा इन पब्लिक डोमेन आहे. त्याच्यामुळे मी कुठली गोष्ट काल्पनिक सांगत नाही. ओके, पण ती पॉलिसी जर आली असती तर ती मी असं तुमचं म्हणणं आहे का की या सरकारने ती बदलल्या गोष्टी? क्लिअरली, कारण का डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ ना. डेटा डझन लाय. म्हणजे जर आमच्या काळात एक्स अमाऊंट मिनिमम सपोर्ट प्राईस दिली होती आणि ह्या काळात दिलेली नाही आहे. आणि मी तुम्हाला दुधाचं उदाहरण डायरेक्टली दिलं, दुधाचं उदाहरण मी तुम्हाला दिलं, गव्हाचं मी देऊ शकते. अशी अनेक, कांद्याचं, टमाट्याचं अनेक उदाहरणं अशी आहेत ज्याच्यात आमच्या काळात जसं त्याची किंमत वाढत गेली, म्हणजे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढत गेलं, त्यालाच मल्टिप्लाय करून मिनिमम सपोर्ट प्राईस आम्ही देत गेलो. म्हणून तुम्हाला आठवत असेल, जर तुम्ही 2009चा डेटा चेक केला तर UPA 2चं जे सरकार आलं हे फक्त आणि फक्त ॲग्रिकल्चरला जो रुरल इंडियाची इकॉनॉमी बूस्ट झाली त्याच्यातून तो आला. आणि तुम्ही त्या काळाचा डेटा चेक करा. 4 व्हीलर्स जास्ती खपल्या, 2 व्हीलर्स जास्ती खपलं, लोकांनी घरं त्या काळात बांधली, शिक्षण संस्था. दिस इज ऑल इनडिरेक्ट इफेक्ट्स ऑफ अग्रेरियन डुईंग गुड वर्क. पण स्वामीनाथन आयोगाचा अहवाल पण त्याच काळात आला, पण तो का अवलंबला गेला नाही? कारण का तो फायनान्स मिनिस्ट्रीकडे जातो आणि त्यातून जितकं करता येईल तेवढं आम्ही केलं. त्याच्यात साधारणपणे अनेक वेळा असं झालं की आम्ही दुप्पट किंमत पण दिली, अनेक वस्तूंना दिली. आणि स्वामीनाथन रिपोर्ट आम्ही 50-60% इम्प्लिमेंट करू शकलो बिकॉज इट हॅज फायनान्शियल रिपरकशन्स. 100% नाही करू शकलो. पण गेल्या 5 वर्षात आज देशामध्ये देर इज अन अग्रेरियन क्रायसिस. आणि हे अग्रेरियन क्रायसिस डेटा वाईज तुम्ही बघू शकता. म्हणजे आज ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे, जर फेरफटका मारला तर तुमच्या लक्षात येईल. काय करायला हवं असं वाटतं? याच्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हमी भाव हा मिळालाच पाहिजे. आणि असं समजू नका की हमी भाव त्यांना मिळाला म्हणून महागाई वाढते. ऑफकोर्स नॉट. हां, अनेक वेळा आजही दुधाला तिकडे भाव नाही, पण पुण्यातलं दूध काही स्वस्त नाही झालेलं. बरोबर आहे. मग ही मधली गॅप जाते तरी कुठे. त्याच्यामुळे अशा तुम्ही आणि माझं म्हणणं आहे, कोलगेटची टूथपेस्टला जे प्रोडक्शन कॉस्ट आहे ती तुम्ही देताना आणि शेतकऱ्याला मग त्याचा हमीभाव का मिळू नये. जे महागाई आली की ती शेतकऱ्यांनीच का चढावी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना आपण पैसे द्यायला तयार असतो. कारण बाकी सगळ्याचं सोंग घेता येतं, अन्नाचं सोंग घेता येत नाही. आणि डेटा, डिजिटलायझेशन सगळं आहे. जेव्हा भूक लागते ना तेव्हा हे काही कामाचं येत नाही, तेव्हा अन्नच लागतं. त्याच्यामुळे शेतकरी हा या देशाचा ॲब्सोल्युटली महत्त्वाचा आणि आपल्या आयुष्याच्या जगण्याचा कणा आहे. येस, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. जरा लांब झालं का उत्तर? ऑडियन्स नाही, अजिबातच नाही. आम्हाला अजिबातच लांब वाटलं नाही. प्रश्न आहे प्रेक्षकांपैकी अदिती यादवाडकर हा प्रश्न विचारणार आहे. अदिती प्लीज पुढे ये, प्रश्न विचार. हॅलो मॅम, माझं नाव अदिती यादवाडकर. आपण आता सध्या पॉलिटिक्समध्ये बघतोय की ज्या वेल नोन किंवा यशस्वी आपल्याला माहिती असलेल्या स्त्रिया राजकारणातल्या त्या खूप एक स्ट्रॉंग कौटुंबिक बॅकग्राऊंडमधून येतात. तर आजच्या युवतींना जर का पॉलिटिक्समध्ये करिअर करायचं असेल तर म्हणजे इज इट नेसेसरी की तुमची कौटुंबिक बॅकग्राऊंड स्ट्रॉंग असली पाहिजे किंवा काही वेगळे प्रयत्न केले पाहिजे? तुम्ही राष्ट्रवादी युवती काँग्रेसमध्ये या, तुमचा सगळा मान सन्मान आणि संधी तुम्हाला दिली जाईल.
म्हणजे असंख्य मुलींची तुम्हाला उदाहरणं देते ज्या पक्षात काम करतात. यू आर मोस्ट वेलकम. मनाली इथे बसली आहे, मनालीला नंबर द्या तुमचा अँड प्लीज मोर द मेरियर. थँक्यू. वेगळे काही प्रयत्न केले नाही पाहिजेत. तुम्हाला का राजकारणात यायचं आहे हे तुम्ही मनाशी ठरवलं पाहिजे आणि त्याच्यात काम सुरू करा. सिम्पल. थँक्यू आदिती. म्हणजे हा प्रश्न खूप वेळा परत येतो. मी आत्ता पण तुम्ही सांगितलं युवती नॅशनलिस्ट काँग्रेसबद्दल, पण प्रश्न येतोय कारण सहभाग खूप कमी आहे आणि जेव्हा सहभाग कमी असतो तेव्हा तेच डिस्करेज होतं. ऑलरेडी आपल्या इथल्या सोसायटीमध्ये बायकांना जे स्थान मिळतं ते आपल्याला माहितीच आहे. पण आता जर कमी चेहरे दिसले तर ते आपलं नाही आहे हे सतत वाटत राहतं. मग आपण पोचायला त्यांच्यापर्यंत पोचायला कमी पडतो असं वाटतं का? कारण बऱ्याच गोष्टी म्हणजे आत्ता 11% विमेन रिप्रेझेंटेशन आहे फक्त. मला असं वाटत नाही. इट्स अ चॉईस ऑफ अ करिअर. प्रत्येकाने आपला चॉईस काय करायचं आहे ठरवायचं असतं. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्टर व्हायचं आहे, मला लेजिस्लेटर व्हायचं आहे. म्हणजे मी खासदार का होते कारण का लेजिस्लेशन इज माय कोर स्ट्रेंथ. बरोबर. त्याच्यामुळे मी लेजिस्लेशनमध्ये जाते. तुम्ही ॲक्टर आहात, ते कॅमेरामन आहेत म्हणून आज महिला पण कॅमेरा वुमन दिसतात सगळीकडे. Yes. त्याच्यामुळे दॅट इज अ चॉईस दॅट यू मेक. करिअर लादू शकत नाही आपण. नाही लादायला तर नाही. चॉईस यू मेक. आणि त्याच्याचमुळे आदरणीय पवारसाहेबांनी महिला आरक्षण आणलं आणि त्याच्यामुळे असंख्य महिला ग्रामपंचायतीपासून तुम्ही सगळीकडे बघितल्या त्या 33% आरक्षण गेलं, उत्तम काम केलं म्हणून 50% आलं. आणि महाराष्ट्र हा पहिलं राज्य होतं देशातलं जेव्हा पवारसाहेब मुख्यमंत्री होते राज्याचे तेव्हा महिला धोरण आलं आणि महिला आरक्षण आलं. आणि नुसतं धोरण आलं नाही, त्या धोरणात वडिलांच्या आणि नवऱ्याच्या हिस्स्यामध्ये महिलेचा हात, तिचं नाव त्या सातबाऱ्यावर लागलं पाहिजे, फ्लॅटवर लागलं पाहिजे आणि त्याचबरोबर तिची सेफ्टी आणि सिक्युरिटी आणि निर्णय प्रक्रियेमध्ये ती म्हणजे पुण्यासारखं शहर बघा ना किती महिला महापौर होऊन गेल्या. आत्ताच्या पण महिला महापौरच आहेत पुण्यामध्ये, मुंबईत, असंख्य ठिकाणी. त्यामुळे ही चेंज ऑफ लिडरशिप ही त्याच्यातूनच त्या आरक्षणामधून तर बाहेर आली. नाही, आता आरक्षणाचा मुद्दा मी तोच विचारणार होतो. तर उमेदवार का दिले जात नाहीत राष्ट्रवादीकडनं मग जर असं असेल तर महिला? आमच्याकडे इच्छुकच नाही. आमच्याकडे प्रॉब्लेम महाराष्ट्रात अनेक पक्षांमध्ये असं आहे. प्रत्येकाला असं वाटतं एक महाराष्ट्रात की आपल्याला दिल्लीला पाठवलं म्हणजे आपलं करिअर संपलं. जे लोकांना आपल्या राज्यातून दिल्लीला फार हौशेने जायला आवडत नाही. देव जाणे का, आय हॅव नो लॉजिक. मी खूप वेळा हा प्रश्न विचारला की तुम्हाला का दिल्लीला आवडत नाही यायला, पण समहाव आपल्या राज्यातून दिल्लीला जायला फारसे कमी उत्सुक लोक असतात. याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करायला पाहिजे असं वाटतं. अवेअरनेस असं नाही, इट्स अ रोल. त्यांना असं वाटतं की आपल्या मातीशी निगडीत राहून आपण काम करावं. दिल्ली जाऊन काय करणार आहे आपण. त्याच्यामुळे इट्स अगेन अ चॉईस. इट्स अ चॉईस. बट काय होतं की आता अभिनय करताना जेव्हा अशी नॉर्मल माणसं म्हणजे कुठली फॅमिली बॅकग्राऊंड न, मी माझं उदाहरण देतो म्हणून की ती नसताना अभिनेता जेव्हा दिसतो तेव्हा कॉन्फिडन्स वाढतो की ओके ह्याचं कसं काहीतरी घडू शकतं, हा काहीतरी सक्सेसफुल होऊ शकतो म्हणून मी जायला पाहिजे. तर तसं राजकारणात होत नाहीये का असं वाटतं की नाही. आता राजू शेट्टींचंच उदाहरण बघा. त्यांच्याकडे कुठलं बॅकग्राऊंड आहे किंवा कुठली मग झाले ना राजू शेट्टी खासदार, एक नाही आता तिसऱ्यांदा होतील. त्याच्यामुळे असंख्य उदाहरणं आहेत. एखादा कॉज घेऊन जेव्हा आपण पडतो बाहेरनं तेव्हा तुम्ही बघताय केजरीवाल, अरविंद केजरीवाल इज अ क्लासिक एक्झाम्पल. येस ॲब्सोल्युटली. पण अशा महिला कमी आहेत असंच. महिला कमी आहेत कारण मला वाटतं आम्ही सातत्याने मी हा अजेंडा पुश करत असते की महिलांनी आमदारकी लढावी, खासदारकी लढावी, जिल्हा परिषद लढावी, ग्रामपंचायत लढावी. आणि म्हणून मी कधीपासून सांगते की महिला आरक्षणाचं बिल हे सातत्याने आमच्याही काळात आणणं. आमच्याकडे नंबर्स नव्हते, पण गेल्या 5 वर्षात मी ऑन द फ्लोअर ऑफ द हाऊस ह्या सरकारला अनेक वेळा विनंती केली आहे की ही संधी आहे, तुमच्याकडे नंबर्स आहेत, 300 खासदार आहेत तुमचे लोकसभेमध्ये, तुमचे राज्यसभेमध्ये नसले तरी काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे सारखे पक्ष, आम्ही हे बिल पासच केलं असतं. तर जर त्यांनी आरक्षण इधर पक्षाला कंपल्सरी किंवा जर आरक्षण त्यांनी कंपल्सरी सीट वाईज केलं असतं तर जशा जिल्हा परिषद ग्रामपंचायतीला तुम्हाला मोठ्या संख्येने महिला दिसतात तशा तुम्हाला असेंब्ली आणि पार्लमेंटमध्येही दिसल्या असतात. सो इच्छुकच कमी आहेत असं तुमचं म्हणणं. जर तसे असते ते म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सगळ्याच पक्षांमध्ये आहे तसा, आमचाच असा नाही. हे दुर्दैव आहे की फार महिला लढायला उत्सुक लोकसभेसाठी नसतात. पण हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि आय थिंक ही संख्या जर वाढली क्लिअरली, म्हणून मी म्हणते आरक्षण द्या. एकदा कंपल्सरी झालं की ऑटोमॅटिकली लिडरशिप येईल तिथे. येस. सो आता हा प्रश्न हा खूप लोकांनी विचारला आहे की भ्रष्टाचारासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये अडकलेले नेते जामिनावर सुटतात आणि तुमच्या पक्षाचा प्रचार करतात, तर लोकांनी त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
एकदा हे बघा, जामिनावर सुटलेल्यावर तुम्ही आरोप नाही करू शकत, कारण का त्याला काहीतरी कारण असेल म्हणून त्याला जामीन मिळाले. यू आर ऑलवेज इनोसंट टिल यू आर प्रूव्हन गिल्टी. येस. त्याच्यामुळे एखादा तुमच्यावर आरोप कोणीतरी केला म्हणून ते खरेच आहेत, मला वाटतं इतकी बाळबोध मी तरी नाही आहे. कारण सुरुवातीला आपण यंग असतो तेव्हा आपल्याला वाचतो ते सगळं खरं वाटतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट ॲनलाईज करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की काही पॉलिटिकली मोटिवेटेड असतात, काही खरेही असतात. माझं अजिबात असं म्हणणं नाही. म्हणजे मी आवर्जून माझी मैत्रीण कन्नी मोळीचं उदाहरण तुम्हाला देते. कन्नी मोळी ही माझी अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि माझं म्हणणं असतं एव्हरीबडी इज इनोसंट टिल दे आर प्रूव्हन गिल्टी. म्हणजे मी तिला जेलमध्ये पण भेटायला गेले, मला त्याच्यात कुठलाही कमीपणा वाटला नाही, कारण का माझा विश्वास होता की माझ्या मैत्रिणींनी काही केलेलं नाही आहे आणि जोपर्यंत मला ते नक्की माहिती नाही आहे, आय हॅव टू गिव्ह हर द बेनिफिट ऑफ द डाऊट. अँड इट वॉज अ क्वालिटी की मला वाटतं आय हॅव टू स्टँड बाय हर, कारण का आमची एक मैत्री होती आणि ती आजही आहे. आणि तुम्ही बघताय कोर्टातून ती निर्दोष सुटली. त्याच्यामुळे तिचं कुटुंब, तिचा मुलगा, ती स्वतः हे कशातून गेले याचा कधी कोणी विचार केला आहे का? ॲट व्हॉट कॉस्ट? आरोप झाले, प्रत्यारोप झाले, तिला जेलमध्ये जावं लागलं. ते कुटुंब त्या 5-6 वर्षात कशातून भरडलं गेलं? सगळं जग जजमेंटल होतं तुमच्याकडे बघायच्या ना. पण आता काय झालं? नाही. पण ॲट व्हॉट कॉस्ट? त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की आम्हीही जेव्हा आरोप प्रत्यारोप करतो ते आम्ही विचार करून जबाबदारीने केले पाहिजेत. मी एकतर कुणावरही आरोप कधीच करत नाही. मी आज 10 वर्ष खासदार आहे. तुम्ही माझ्या तोंडून कधी अशी चुकीचा आरोप कुणाबद्दल आणि कोण करत असेल ती मी नेहमी म्हणते की आपली लढाई विचारांची आहे, आपली लढाई वैयक्तिक नाही. आणि त्यातून जर काही चुकीचं झालं असेल तर लेट देअर बी अ फेअर अँड अ ट्रान्सपेरंट इन्क्वायरी. त्याच्यातून दोषी निघाला तर जरूर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. पण दोषी नसेल तर त्याला पॉलिटिकल काहीतरी वेंडेटा करून फुटणं हे फारसं काही योग्य नाही. मान्य आहे, पण या सगळ्या प्रोसेसला इतका वेळ लागतो. इनोसेंट जर माणूस झाला असेल असं कळलं तर ठीक आहे, पण जो गिल्टी असेल तर मग काय? ह्याच्यासाठी तर लीगल रिफॉर्म्स करायला पाहिजेत. आम्ही तर किती वर्ष सांगतोय की आपण लीगल रिफॉर्म्स करूया. लीगल रिफॉर्म्स जोपर्यंत होत नाही, फास्ट ट्रॅक कोर्ट्स करायच्यासाठी मी तर किती वेळा हे फ्लोअर ऑफ द हाऊसवर बोलले की अशा ज्या गोष्टी आहेत ज्या नॅशनल इंटरेस्टच्या असतात किंवा सोशल इंटरेस्टच्या असतात किंवा एखाद्या बलात्काराची केस असते, दिस हॅज टू बी ऑन फास्ट ट्रॅक कोर्ट. त्याचा निर्णय 45 दिवस टू 2 महिन्यात झालाच पाहिजे. म्हणजे इस्पार या उस्पार जे काय होऊ दे, पण ते तातडी, ते 25 वर्षांनी होण्यात काही दम नाही. का होत नाही पण मग हे? कारण का आपल्या लॉची जी सिस्टम आहे त्याच्यात खूप आपल्याला बदल आणायला पाहिजे. आपल्या पेंडन्सीज केसेसच्या इतक्या आहेत. आपलं कोर्टचं इन्फ्रास्ट्रक्चर जेवढं स्ट्रॉंग असायला पाहिजे तेवढे नाही. त्या ज्या रीतीने त्या केसेस चालायला पाहिजेत त्या स्पीडनी त्या नाही चालत. ओके. सो आता पुढचा प्रश्न आहे तो आहे ऑनलाईन काही प्रश्न आलेले आहेत आपल्याकडे, कारण आता यूट्यूब लाईव्ह आपण आहोत तर ऑनलाईन प्रश्न. त्यापैकी जो पहिला प्रश्न आलाय तो आहे, महिला बचत गटांना भांडवलासाठी सहज पैसे मिळत नाहीत, मिळाले तरी त्यासाठीचा व्याजदर खूप जास्त आहे. बचत गटांना योग्य व्याजदरात पैसे मिळण्यासाठी काय करता येईल? या गटांना ओपन मार्केटचा कितपत फायदा करून देता येईल? अनिकेतनी विचारलं. वेल अनिकेत, तुम्ही एक मुलगा आहात, पुरुष आहात, तरी महिला बचत गटाबद्दल विचारता, याबद्दल मी अनिकेतचे मनपूर्वक आभार मानते की एवढी सेन्सिटिव्हिटी त्यांनी दाखवली. दुसरं, ते कुठल्या जिल्ह्यातले तालुक्यातले मला माहिती नाही, पण तो जर झाला तर तिथली डिस्ट्रिक्ट म्हणजे पुणा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आहे, ती महिलांना 0% व्याजदराने बचत गटासाठी कर्ज देते. तर दॅट इज अ बिग ऑप्शन. आणि मार्केटिंगसाठी आमचे सारखे लोक असंख्य ॲक्टिव्हिटीज, म्हणजे पुण्यासाठी मी एक ॲक्टिव्हिटी करते तुम्हाला सांगते. एक म्हणजे गावरान महोत्सव मी करते खडकवासल्यामध्ये. त्या गावरान महोत्सवात 80 बचत गट आहेत जे घरातला स्वयंपाक करून महिन्यातून 2दा 6 दिवस हा गावरान महोत्सव करतात. आणि साधारणपणे 15,000 to 50,000 त्या बॉलपार्कमध्ये त्या महिलांचा प्रॉफिट असतो. त्याच्यामुळे जर समजा तिने 15,000 जरी कमवले मिनिमम, तर ती 30,000 रुपये प्रॉफिट नेट प्रॉफिट तिच्या घरी घेऊन जाते एक बचत गट. अशी 80 बचत गटांची आम्ही ॲक्टिव्हिटी करतो. तुमच्यापैकी कोणी गावरानला आलेलं काय मला माहिती नाही, बरीच माना डोलत आहेत, म्हणजे तुम्ही बघितलेलं आहे ते. त्यामुळे गावरानसारखा हा कार्यक्रम आम्ही करतो. त्याबरोबर कनेक्टिव्हिटी म्हणजे चपात्या. देशपांडे नावाचे एक ग्रहस्थ खडकवासल्याचेच आहेत, 1.5 लाख चपात्या रोज बनवतात. परत ती एक ॲक्टिव्हिटी आहे लिज्जत पापडची अशा असंख्य आयसोलेशनमध्ये ॲक्टिव्हिटीज सातत्याने देशात होत असतात. पण मार्केटिंग इज किंग.
म्हणजे तुम्ही बघाल की बऱ्याच वेळा असं होतं की आमचे बचत गट खूप चांगला माल बनवतात, पण परदेशातून कुठला तरी कमी किमतीचा माल येऊन तो डिस्ट्रॉय करून टाकतो तो व्यवसाय, आणि शेवटी कस्टमर इज किंग. त्याच्यामुळे मार्केट डिसाईड्स. त्याच्यामुळे बचत गटांनाही आम्ही प्रोफेशनल ट्रेनिंग देऊन ते बचत गट, म्हणजे जर एखादा ब्रँड असेल तो ब्रँड इस्टॅब्लिश करून त्यांनी काम केलं पाहिजे. मार्केटिंग क्वालिटी कंट्रोल, नो, मार्केटिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट बचत गटासाठी. लेबलिंग, मार्केटिंग या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण बचत गटाच्या मालासाठी मी स्वतः अनेक वर्ष बिग बाजारबरोबर काम करते, आणि बऱ्याचशा माझ्या बचत गटातला जो ते माल बनवतात, वस्तू बनवतात, त्या आम्ही बिग बाजारमध्ये विकतो. मसाले असतील, पण आता प्रवीण मसाले बरोबर एखाद्या बचत गटाला कम्पीट करणं हे सोपं नाही. इट्स अन इस्टॅब्लिश ब्रँड. तर आम्हाला ब्रँडिंग करून त्याचं मार्केटिंग करायला लागतं. ओके. आय होप दॅट हॅपन्स सून. नो नो, वी डू इट फॉर मेनी प्रोडक्ट्स. पुढचा आमची मोठी प्रश्न आहे. प्रोडक्ट लाईन आहे. आपने दिल्लीमध्ये जी शिक्षण क्रांती केली त्याबद्दल तुमचं काय मत आहे? व तशी शिक्षण व्यवस्था देशात व महाराष्ट्रामध्ये कधी लागू होईल? तन्मय टोणपे. तन्मय, कुठली, आय मीन इन व्हॉट कॉन्टेक्स्ट शिक्षण क्रांती केली? एज्युकेशन म्हणजे गव्हर्नमेंट स्कूलसाठी जे काही गव्हर्नमेंट स्कूल महाराष्ट्रात अव्वल नंबरचे आहेत, अनेक वर्ष आहेत. म्हणजे अशा अनेक कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. इथे शिरूरला पण एक आहे ज्याच्यात वेटिंग लिस्ट आहे. मला ॲक्च्युली विचारायचं, आपच्या शिक्षणाच्या पेक्षा त्यांचं मोहल्ल्याला डॉक्टर्स केलेत ना, ते काम जास्ती मोठं आणि चांगलं आहे. ऑफकोर्स. आणि शिक्षणामध्ये महाराष्ट्राचा रिपोर्ट गेले 50 वर्षात हा उत्तमच आहे. तुम्ही जर असरचा रिपोर्ट पाहिला तर असरच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला कळेल. पण हे सॅटिस्फॅक्टरी कंडिशन आहे असं नाही, वाटतं का? एज्युकेशन यू कॅन नेवर बी सॅटिस्फाईड विथ, अँड नो गव्हर्नमेंट शुड बी सॅटिस्फाईड विथ. कारण का एज्युकेशन कॉन्स्टंटली बदल होत असतात त्याच्यात. म्हणजे मी जे शिक्षण केलं ते तुम्ही नाही केलं, तुमच्या नंतरच्या पिढीने करणं. कारण का इनोव्हेशन हे शिक्षणात सातत्याने होतं. यू हॅव पॉलिसीज अँड लेजिस्लेशन हॅज टू कीप चेंजिंग. नाही, पण प्रायव्हेट स्कूल सोडून गव्हर्नमेंट स्कूलकडे जावं यासाठी काय करता येईल? मला असं वाटतं एज्युकेशन हा एक चॉईस असतो आजकालच्या पालकांना, आणि पालकांचा एक फॉर्च्युनेटली एक समज झालेला आहे की प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षण जास्ती चांगलं मिळतं. आणखीन एक ओढ सगळीकडेच राज्यात आपल्याला दिसते की प्रत्येकाला आपलं मूल इंग्लिश माध्यमात चाललेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा इंग्रजी माध्यमाच्या शाळा मुलं ऑप्शन चूज करतात, फर्स्ट ऑप्शन, आणि त्याच्यासाठी सेमी इंग्लिश हे अनेक कॉर्पोरेशनच्या शाळांनी काढलेलं आहे. ॲज अ मॅटर ऑफ फॅक्ट, आबा बागुलांची जर शाळा पुण्यात तुम्ही बघितली तर मला वाटतं पुण्यात नाही, राज्यातली कॉर्पोरेशनची 1 नंबरची शाळा त्यांची डिजिटल शाळा असेल. अशा बऱ्याचशा शाळा आपल्याकडे आहेत. ओके, अजून असायला पाहिजे असं वाटतं, कारण कदाचित नाही, नाही दिल्लीमध्ये एज्युकेशन काय आप नाही, इनएव्हिटेबल. शाळा जितक्या काढू तितक्या कमीच आहेत, सरकार कुणाचंही असू. दिल्लीमध्ये आपनी जो खर्च याच्यावर केलाय किंवा जे एफिशियन्सी दाखवली आहे तशी दाखवली जात नाही असा तो मुळात प्रश्न होता. नाही, जरूर असेल, पण तुम्ही असरचा पण डेटा बघा. असरचा डेटा इज व्हेरी एनकरेजिंग. आणि आत्ता नाही, गेल्या 50 शिक्षण काय असं नाही की 1 वर्ष 5 वर्ष. गव्हर्नन्स इज कंटिन्युटी. कुणाचंही सरकार असलं तरी असं तर एक सरकार म्हणणार नाही आम्ही शिक्षण करणार आणि तुम्ही म्हणणार नाही तुम्ही शिक्षण करू नका. त्याच्यात धोरणात्मक गोष्टींमध्ये आमचे मतभेद जरूर होतात. म्हणजे तुम्ही करिक्युलममध्ये उगाच चुकीच्या आमच्या नेत्यांबद्दल जर चुकीची माहिती देणार असेल तर इट इज ऑब्जेक्शनल. Yes. पण बेसिक त्याचा जो सांगाडा आहे तो इंटॅक्ट राहिलाच पाहिजे, आणि त्याच्यात कुठल्याही सरकारने ढवळाढवळ करता कामा नये, या मताची मी आहे. ओके. सो असे अनेक प्रश्न येत आहेत असं मला माहिती मिळते. अनेक प्रश्न अजून लोकांना विचारायचे आहेत, पण आपल्याला वेळ कमी आहे. तर एक शेवटचा प्रश्न ऑनलाईन आपण घेऊयात आणि त्याच्यानंतर एक फन ॲक्टिव्हिटी आहे ती करूयात. फन ॲक्टिव्हिटी. तर हा एक फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे. सुप्रिया I know. शेतकरी असून जे इन्कम प्रतिवर्षी 2.1 करोड असं कसे काय? कोणत्या शेतकऱ्याचं इन्कम इतके असते? गणेश डोंगळे. आणि हा बऱ्याच गणेश जणांकडून डोंबळे, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला अकाउंटिंग येतं का, किंवा अकाउंटिंग आहे कुठलाही ज्याला थोडंसं अकाउंटिंग कळत असेल त्यांनी माझं ॲफिडेविट बघावं आणि मग या चर्चेला बसावं. कारण का माझा ॲग्रिकल्चर इन्कम नाही आहे, माझ्या नावाचा एक फ्लॅट आहे. त्या फ्लॅटची किंमत कोणाला रेडी रेकनर शब्द माहिती असेल तर दरवेळी जेव्हा आमची जी फ्लॅट आहे माझ्या ॲसेट्समध्ये कुठलीही इन्क्रीज नाही. 2009मध्ये नाही, 14मध्ये नाही, 18मध्ये नाही. ज्याला थोडंसं अकाउंटिंग कळतं ना, काय फार चार्टर्ड अकाउंटंट असायची गरज नाही, ज्याला थोडंसं अकाउंटिंग कळतं त्याला एवढं कळतं की रेडी रेकनरची किंमत दर 5 वर्षांनी बदलते. ती आम्ही लिगली सांगतो. एक. दुसरं, माझ्या ॲसेट्समध्ये 1 रुपयाचाही वाढ नाही.
त्याच्यामुळे रेडी रेकनरमध्ये जर बिसाइड्स ॲग्रिकल्चर माझं इन्कम असेल आणि त्याच्यात लिहिलेलं आहे ॲग्रिकल्चर/प्रॉपर्टी/शेअर्स/इन्व्हेस्टमेंट्स, त्याच्यामुळे थोडंसं जर बिल वाचलं ना किंवा माझं ॲफिडेव्हिट वाचलं तर असे बाळबोत प्रश्न येणार नाहीत. ठीक आहे, मग शेतीतनं इन्कम किती आहे आणि किती साधारण शेतकऱ्यांना आता मिळतं इन्कम? ते मला नाही माहिती, मी नाही बाबा इन्कम, ते सदानंद सुळे खंबीर आहेत बघायला. मला खर्च करायला येतो, मला पैसे कमवायला येत नाही. ओके, हे फार महत्त्वाचं विधान आहे. बरेचसे असे प्रश्न तुम्ही अगदी अशीच सडेतोड उत्तर दिलेले आहेत. पण अजून जे प्रश्न आहेत, जे प्रश्न अजून लोकांना पडले त्याची ऑनलाईन तुम्ही उत्तर द्या अशी आमची जरूर जरूर, इच्छा आहे. आता कारण नाही, तुम्ही 23 तारखेनंतर. डेफिनेटली कधी पण ऑनलाईन तुम्ही उत्तर द्या, कारण लोकांना खूप प्रश्न पडलेत आणि तुम्ही ऑनलाईन ऍक्टिव्ह आहात. म्हणजे मी तुमचं- फेसबुक लाईव्ह तर रेग्युलरली करते, महिन्याला एकदा तेव्हा- माझं फेसबुक लाईव्ह असतं. पाहिजे तेव्हा प्रश्न विचारा. डेफिनेटली डेफिनेटली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अजून राहिलेले प्रश्न कुठे विचारायचे आहेत. तर आणि आपण तुम्हाला आम्ही ते बोलवलं त्याचं कारण मेनली बरीच माहिती आम्हाला नसते, ती माहिती तुम्ही सांगावी आहे. पण अर्थात खूप माहिती आपल्याला जर अजून हवी असेल तर त्याच्यावर आपण स्वतःहून रिसर्च केला पाहिजे. आणि नाही नाही, रिसर्च नका करू, मला टाकलं तर मी रिसर्च उत्तरं देत येस, हॅपी टू. आणि मला तुमचे सगळ्यांचे आभार मानायचे, तुम्ही इथे आलात. आणि मुख्य आभार मानायचे ABP माझाचे, ते आमचे टेलिव्हिजन पार्टनर्स आहेत. आणि आता जी फन ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची आहे ती आहे रॅपिड फायर राऊंड. म्हणजे तुम्ही रॅपिडच उत्तर दिलेली आहेत, पण या राऊंडमध्ये रॅपिड उत्तर देऊन तुम्हाला एक बक्षीस मिळणार आहे. आणि ते बक्षीस प्लीज आणणार आहे इकडे. हा एक मतपेटी आणली का काय? मतपेटी आणली, काही घोटाळा नाही याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मतं सुद्धा नाही आहेत. अरे, याच्यामध्ये मतं जे नाही. आहेत ते प्रश्न आहेत. हां, या लोकांचे राहिलेले जे प्रश्न आहेत ते आम्ही गोळा केलेत आणि ते याच्यात आहेत. त्यामुळे तुम्हाला जे बक्षीस मिळणार आहे ते म्हणजे प्रश्नांचं ओझं असणार आहे. ओके, येस, सो आपण विथ सुरुवात प्लेजर. थँक्यू. सो आपण सुरुवात करूयात. कधीही विसरू शकणार नाही अशी स्वतःबद्दलची अफवा. माझी स्वतःबद्दलची अफवा हीच का? हीच. पण त्याचं तुम्ही एक्सप्लेनेशन दिलं, म्हणजे त्याचं इट्स ऑलमोस्ट हिलेरियस की लोक अभ्यास न करता किती अफवा पसरू शकतात. याचं अतिशय सुंदर उदाहरण आहे की अभ्यास न केल्यावर प्रश्न विचारायचे. विचारलं गेलंय. बर, पुढीलपैकी एक गोष्ट निवडायची तुम्हाला. पोळी का भाकरी? भाकरी. हेल्दी. बारामती का दिल्ली? बारामती. पार्थ का रोहित? असं 2 ऑप्शन्स असतात, परवा मला तिसरा दिला होता. नाही, म्हणून आम्ही एक काढून घेतलं त्यातलं. हा, दॅट्स चीटिंग. पार्थ का रोहित? मी विचार करते दोघांपैकी लहान कोण आहे मला वयाने. माहिती नाही. मी विचार करते पार्थ लहान आहे. ओके, सो पार्थ. असं काही नाही, पार्थ का रोहित इज अ व्हेरी डिफिकल्ट अँड इम्प्रॅक्टिकल आन्सर क्वेश्चन. पण एक उत्तर तुम्ही नाही, सगळ्याच आयुष्यात काही काही क्वेश्चन्स आपण ऑप्शनला सोडू शकतो. बरं, 2 प्रश्न ऍड करावे लागतील. हां, तिथले करा. हां, आता 1 वर्ड रिॲक्शन द्यायचे तुम्हाला. मी हां, नाव happily. घेतो. हां, पहिलं आहे कांचन कुल. काय? 1 वर्ड रिॲक्शन. यांच्या 1 वर्ड रिॲक्शन. काय अशीच रिॲक्शन होती? स्वीट. स्वीट. राज ठाकरे. फन. देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस. विचार करते. इनसेन्सिटिव्ह. इनसेन्सिटिव्ह. ओके. का सांगते? ह्याच पुण्यामध्ये ज्यांना आवाज नाही, ज्यांना ऐकू येत नाही, त्यांच्यावर लाठीचार्ज करणारा हा महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, म्हणून तो इनसेन्सिटिव्ह. सोशल मीडियावर कोणाला ऍक्टिव्हली फॉलो करता? मी हां, खरं सांगू, हां. नोबडी. भाडीपाला करा प्लीज. ओके. थँक्यू. थिएटरमध्ये पाहिलेला शेवटचा मराठी सिनेमा खूप आधीचा असणार, मला नक्की माहिती. कुठला? खूप आधीचा कुठला तरी असणार का लेटेस्ट बघितलंय कुठलं मराठी? मी विचार करते. मी कट्यार बघितलं, त्याच्यानंतर राहुल देशपांडेचा एक पिक्चर पाहिला मी मध्ये 1 वर्षापूर्वी. पुष्पक विमान का? पुष्पक नाही पाहिला मी. पुष्पक विमान नाही. नाही. राहुल देशपांडेचा अजून त्याचा कुठला? एक ऑफबीट पिक्चर होता, अमलताश. तो पाहिला. ओ. कारण का राहुल माझा दोस्त आहे म्हणून हां, मी पाहिला. मग ओके ओके. पण आता मी कट्यार क्लिअरली मला आठवत आहे पाहिलेलं, पण त्याच्यानंतर पण काहीतरी पाहिलं असेल. आता ऑफहँड मला नाही आठवत. ओके, ठीक आहे. आता माझे येतील तेव्हा प्लीज बघा पिक्चर. शुअर, आय प्रॉमिस.
ते नेटफ्लिक्सवर टाका हा, पण नाही easier to प्लीज watch. थिएटरमध्ये जाऊन बघा ना. मी तेच सगळ्यांना रिक्वेस्ट करत असतो. मी आता नेटफ्लिक्स ॲडिक्ट झाली अनफॉर्च्युनेटली, बरं ठीक आहे, नेटफ्लिक्सवर टाकायला पण लागेल. मधून तरी टाकूया आपण. हां बरं, मग नेटफ्लिक्सवर आत्ता कुठली सिरीज तुम्ही बिंज वॉच करताय आत्ता? वेळ तुम्हाला नसेल. कोणी सांगितलं मी बिंज वॉचिंग करते? वाटतंय तुम्ही म्हणता नेट अडिक्टेड आहात, तर मी नाही, मी रेग्युलरली नाही करत, पण मी बिंज वॉचिंग जरूर करते. मी माझा क्लिअरली आत्ता मी लास्ट शो पाहिलेला म्हणजे मेड इन हेवन ॲमेझॉनवर पाहिलेला, आणि मी रेग्युलरली बघते, सूट्स बघते. ओके थँक्यू. हार्वी स्पेक्टर. हां हां हां. आता लास्ट एक प्रश्न आहे आणि प्लीज त्याचं उत्तर द्या. पवार कुटुंबीय सोडून तुमचा आवडता नेता कोणता? हो, दॅट सो इझी. किती आहेत? मग एक सांगायचं. महाराष्ट्र सेंट्रिक का देश सेंट्रिक? कुठलंही चालेल. देश सेंट्रिक. देश सेंट्रिक मग जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी. किती देऊ तुम्हाला? अटल बिहारी वाजपेयी. करंट. करंटली येस. देशातला, लोकसभेतला. लोकसभेमधला, आत्ताच्या लोकसभेतला. हां, इतका विचार ती करायला मी लागतंय. बेंचेस बघते. बेंच वाईज कोण कोण कुठे कुठे बसतं. आणि कधी कधी सोप्या गोष्टी किती अवघड होतात पण. नाही, मी विचार करते की बेंचेसवर कोण कोण बसतं, त्याच्यापैकी कोण माझा फेवरेट नेता असं तुमचं म्हणणं. सोनिया गांधी. थँक्यू थँक्यू. तुम्ही सगळी उत्तर दिली. तुम्हाला हा बॅलेट बॉक्स मिळणारे बक्षीस तुम्ही नसती दिली तरी सुद्धा आम्ही देणारच होतो, पण थँक्यू. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, सगळी उत्तरं तुम्ही दिलीत. आता एकच ॲक्टिव्हिटी राहिली, मला सेल्फी एक काढायचं तुमच्याबरोबर विथ द ऑडियन्स प्लीज. विथ द ऑडियन्स. येस प्लीज. तुम्ही जर उभं राहू शकलात तर उभे राहा. सगळे आपण एक सेल्फी घेऊयात. गुड लक फॉर युअर करिअर. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. तुमचा प्रीमियरला मला बोलवायला विसरू नका. डेफिनेटली आता बोलणार. राहुल दादा बरोबरच आहे पिक्चर, त्यामुळे बोलू. नाही, मी म्हणतो दादा. हां. मस्त. आलेत का सगळे?